नमस्ते. मी आज खेकड्याचा रस्सा बनवते आणि त्याच्यासाठी हे खेकडे आणले. ते मी हे तर खेकडे आहेत ना, साफ कसे करायचे ते मी आता दाखवते. हा खेकडा आहे. हा खेकडा जिवंत होता, आणला ते जिवंत होता. आणि त्याला हे ना पाय आहे ना, हे त्याचे तोडले तंगडे. हे बघा, ते तंगडे तोडले का लगेच माहिती आहे का? ते पिशवीतून बाहेर काढल्याबरोबर ना ते पळालेत दोन. एक कम्प्युटरच्या खाली गेला, एक सोप्याच्या खाली गेला. एक कम्प्युटरच्या खाली गेला तो भेटला शोधून शोधून, अजून एक भेटलाच नाही आहे. म्हणून मी त्याचे झटापट तंगडे तोडून घेतले सर्वांनी मिळून. आणि आता तुम्हाला दाखवते साफ करायचे. हे आहेत ना, याचं पहिलं आहे ना हे काढायचं. पहिले तंगडे मोडून घ्यायचे. हे सगळे तंगडे मोडून घेतले आहे कारण ते चावतात ना, म्हणून त्याला कसं कपड्यापड्यात दाबून ते तंगडे मोडले पाहिजेत. आणि हे निघत नाही. हे असं आहे ना, हे जोरात खोलायला लागतं. सुरी बिरी घेऊन असं खोलायचं. हे बघा, हे आहे ना, हे टाकायचं नाही. हे चांगलं आहे. हे कवचेतलं हे आहे ना सर्व, ते टाकायचं नसतं. आणि हे हा पेंदा आहे खरा. आणि हे त्याचे वरचे आहेत ना, हे हलके असतात ना, हे काय कामाचे नसतात. हे सगळे असे काढून टाकून द्यायचे कचऱ्यात. आणि त्याच्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे आहे ना, हे त्याचे डोळे आहेत. हे इकडे त्याचे डोळे असतात दोन. हे ते डोळ्याचा भाग आहे ना, हे कवच आहे ना, अशी इथून काढायची. हे बघा, ही खरी टाकून द्यायची. ही खरी घाण असते, हे टाकून द्यायचं. मग झालं, हे साफ झाला. हे आता धुवा बिवायची पण गरज नाही, कारण पहिले धुवून घेतलेले आहेत. मी कसे सुरीने हलके करून घेतले ते, कारण निघत नाही होते ना म्हणून. हे सर्व हलके हलके आहेत ना, हे सगळे काढून टाकायचे. हे त्याच्यात काय नसतं, पाणी असतं नुसतं. हे आहे ना, हे दाखवले तुम्हाला, पण तरी पण आहे ना, हे हा भाग आहे ना असा, हा मेन असा खोलायचा. आणि ह्याच्यामध्ये खरी घाण असते. ही बघा, ही आहे ना, ही त्याचं म्हणजे ते खाल्लेलं घाण असते ना, ती ह्याच्यामध्ये असते. हे मेन काढून टाकायचं. हे बघा, हे इथला भाग आहे तो असा साफ करायचं. म्हणजे त्याच्यामध्ये काय कठीण नाही, फक्त हेच घाण म्हणजे हीच गेली पाहिजे. हे त्याचं पोट आहे असं, म्हणजे कवच आहे ना, ते पोट नसतं. हे सर्व फोडून झाले आहेत, खेकडे साफ करून झाले आहेत. आता तुम्हाला मेन गोष्ट दाखवते. तुम्हाला हे वरवंटा कशाला घेतला, हे कशाला घेतलंय ते पण तुम्हाला सांगते. पहिले हे सांगते, हे कवच आहे ना, हे ह्याच्यामध्ये त्याचे अंडी बिंडी असतात. हे घाण नसते, लाक असते, अंडी असते. म्हणजे त्या खेकड्याचं सगळं त्याच्यात आहे ना, जीवनसत्व ह्याच्यात असतो. हे कवच आहे ना, हे कवच घ्यायचं नसेल ना, ते आपण असं चमच्याने ना असं काढून घ्यायचं असतं सगळं. आणि कवच पण असं खेकड्यामध्ये कालवणामध्ये टाकलं ना, तर ते अति उत्तम असतं, म्हणजे चांगलं बनतो. असं मी तुम्हाला हे सगळं मिक्स करून मी कालवण दाखवणार आहे. आणि हे आहे ना, हे वरवंटाने लोक हे कशाला घेतलंय, हे त्याचे तंगडे आहेत ना, हे बघा, हे आहेत ना, हे आता हे कसे फोडून पण खाऊ शकत नाही, लहान आहेत ना ते, म्हणून. तर हे ना असे चेचायचे, असे जरा चेचून घ्यायचे आणि मिक्सरला लावून घ्यायचे. म्हणजे त्यातला आतलं आहे ना, आतला जो सगळा गर आहे ना, तो निघून येणार पाण्यामध्ये. मिक्सरला लावून घ्यायचं असं चेचून. आम्ही गावी कसं पाट्यावर वाटतात, इकडे पण आहे पाटा, पण तो काढत नाही ना मी, चालू नाही आहे. म्हणून आता हे मिक्सरला लावून दाखवते तुम्हाला. हे अजून याचा सगळा रस काढून घेतला ना, रसा कसा घट्ट होणार. मोठे असतात ना, हे डेंगे मोठे असतात ना, ते उकडून आहे ना चेचून खातात, आतला गर काढून. पण ते चेचून खाण्यासारखे पण नाहीत, बारीक आहेत ना. पहिले त्याचे पेंदे घेतले आहेत ना, हे काढून ते जरा धुवून घेते एका पाण्यातून. त्याला लई धुवायचे ना, म्हणजे असं जरा, म्हणजे थोड्या पाण्यात धुवून काढायचे.
आता हे तंगडे आहेत ना, हे आता पाणी साईडला ठेवते, खराब पाणी आहे. हे तंगडे आहेत ना, हे चेचून घेतले आहेत ना, हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लावायचे. आता तुम्हाला सांगते मी, कारण ह्याच्यामध्ये जे आता सर्व असतं ना, मांस वगैरे त्याचं ते सगळं येतो वाटून. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, त्याचा रसा काढून घ्यायचा, ते कवचे बाजूला होतात आणि रसा वेगळा होतो. आता मिक्सरच्या भांड्याने ना भरून पाणी ओतून, हे बघा असं पाणी ओतायचं आणि आता मिक्सरला लावायचं. हे बघा मिक्सरला वाटलंय, हे बघा हे असं त्याचा ज्यूस निघतो. हे असं दोनदा आहे ना, दोनदा पाणी काढून घ्यायचं, हे रस काढून घ्यायचा आणि परत मिक्सरला लावायचं. म्हणजे त्याच्यामध्ये जास्त ना ते सगळं पाण्यामधून ज्यूस सगळं त्याचा निघून येतो. हे असं घालून घ्यायचं वरचाच. ह्याचाच तर खरा रसा बनतो ना, त्या पेंद्याचं आणि कवचेचं काय नसतं. हे आता जरासं अजून मी एकदा फिरवायचं परत. हे ना, हे परत आता एकदा फिरवायचं, बस करायचं. हे आता परत लावलं मिक्सरला ना, त्याचं आता परत आहे ना, आता बस झालं. आता एकदा असं दोनदा फिरवून घ्यायचं, म्हणजे ते सगळे कवचे आहेत ना, हे असं सगळं निघून येतो. म्हणजे आपल्याला कवचे फोडायची गरज नाही खाताना. हे असं घट्ट पाणी येतो बघा, मग ते पेंदे असतात ना ते निघून येतात. हे बघा हे असं, हा मग कचरा निघून जातो. ह्याच्यामध्ये अजून 2-3दा फिरवलात ना तरी त्याचा चांगला रस येईल. पण आता मी नाही फिरवत, मी आता टाकून देते. ते असा घ्यायचा वाटून. हे आहेत ना, याचं भरीत पण करतात खेकड्याचं. ते खेकड्याचं आहे ना, तो आता मी मसाला बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. मसाला याचा बनवायचा म्हणजे आपण चिकनला बनवतो ना तसंच कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो बनवायचा. आणि तो आहे ना मिक्स करून आहे ना, जसं वांगी भरतो ना आपण तशीच तो तसाच मसाला करायचा. तो मसाला याच्यामध्ये असा भरायचा कवचेमध्ये आणि त्याच्यात साईजचा असेल ना हा पेंदा, तर हा असा त्याच्यावर असा ठेवायचा. हे असं पॅक करायचा आणि अशी आपण फ्राय करायची, म्हणजे सुके, म्हणजे भरलेले खेकडे असं याला बोलतात. पण मी आता तसं नाही तुम्हाला करून दाखवत आहे. आता खाली मी एक रस्सा बनवून दाखवते. आता मी तुम्हाला मसाला कोणता कोणता घेतला ते दाखवते. हे सगळं झालं, खेकड्याचा प्रकार झाला आहे, साफबीप करून झालं. हे त्याचं ज्यूस काढून घेतलं आहे खेकड्याच्या पायाचं. आता हे एवढ्यातच ते शिजून काढायचं, जास्त पाणी नाही ओतायचं आहे, म्हणजे घट्ट पातळ असा रस्सा बनवायचा आहे. आता मी मसाला बनवून दाखवते. हे खेकड्याच्या रश्श्यासाठी आहे ना, मी हे साहित्य घेतलं आहे, मसाल्याचं सामान घेतलं आहे ते दाखवते. हा कांदा आहे, हे 2 कांदे घेतले आहेत. हे सुकं खोबऱ्याची 1 वाटी घेतली, ती किसलेली आहे, ही किसून घेतली आहे. हे मिरची पावडर आहे, म्हणजे माझा घरातला मसाला आहे कोकणी. हे मीठ आहे आणि हे स्पेशल आहे म्हणून हे लसूण घेतले आहे, 7-8 पाकले लसूण आहे. आणि हे कसं रस्सा म्हणजे स्पेशल असतो ना खेकड्याचा, त्याच्यासाठी म्हणजे हा वरून थोडासा गरम मसाला घेतला आहे, तो पण आता हे मी भाजणार आहे. आणि हे आहे ना फोडणीसाठी हा थोडासा कांदा आणि तेजपत्ता घेतला आहे. आता मी हे सर्व साहित्य आहे ना, कांदा, खोबरं, लसूण, गरम मसाला, हे सगळं मी भाजून घेते. मी कढई ठेवली आहे, गरम झाली आहे, तर थोडं तेल टाकते, म्हणजे ते कांदा खोबरं भाजायचं आहे ना त्याच्यासाठी. हे लसूण आहे, 7-8 पाकले लसूण आहेत, ते पण कांद्याबरोबर भाजायला टाकायचे. आणि हा खडा मसाला आहे, म्हणजे थोडासा, म्हणजे चिकनसारखं ते फ्राय आहे ना खेकड्याची स्पेशल, त्याच्यासाठी हे असं थोडासा घ्यायचं. 2-3 लवंगा घ्यायच्या, काली मिरी, हे दालचिनी घ्यायचं आणि हे थोडंसं असं फुलाचं हे घ्यायचं, म्हणजे असं थोडं थोडं घ्यायचं. आणि कांदा भाजल्यानंतर आहे ना, पहिला मी सगळं भाजून घेते. आणि कांदा लवकर भाजायला पाहिजे ना, मग त्याच्यासाठी आहे ना थोडं मीठ टाकायचं. हे आहे ना, म्हणजे कांदा लवकर भाजतो. असं थोडंसं आहे ना कांद्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे कांदा कसा लवकर भाजतो.
कांदा असा खोबरा आहे ना, हे असं सगळा मसाला मस्त लाल भाजून घ्यायचा. तेव्हा छान भाजला आहे आणि वास पण किती छान येतो आहे. आता भाजला आहे मसाला. गॅस मी आता बारीक करते, बंद नाही करत, कारण आता खेकडे शिजायला ठेवते. हे मसाला गार व्हायला पाहिजे ना, म्हणून काढून घेते पहिलं. हा मसाला भाजला आहे, हे बघा ताटामध्ये ठेवला आहे. आता मी जरा तो थंड व्हायला आहे ना पंख्याखाली ठेवते, म्हणजे कसं लगेच थंड होईल. गरम गरम नाही वाटायचा तो. ते भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल ओतते. तेल टाकलं त्याच्यामध्ये ना हे तेजपत्ता टाकते. 2 3 4 पानं घेतले आणि हा कांदा थोडासा म्हणजे असा फोडणीसाठी ठेवला आहे. कांदा जरा लाल व्हायला द्यायचा, चांगला भाजायला. तोपर्यंत मी तुम्हाला एक खेकड्याचं दाखवते. तोपर्यंत भाजू द्या कांदा. हे आहेत ना, हे कवचे आहेत ना, हे आपण पाणी टाकून आहे ना, हे सगळं आपण असं धुवून घेतलं ना तरी चालेल, पण हे घ्यायचं आणि कवचे टाकून द्यायचे. आणि नाही आपल्या घरात खाणारी माणसं असतात ना, ते कवचे कसे चुपून पण खातात. हे असं आहे ना, हाताने काढून खातानाच जेवतानाच हे काढून खातात. त्याच्यासाठी हे ठेवायचे असतात. आणि नाही ठेवले तर लहान मुलं वगैरे असतील ना, तर हे सगळं असं काढून घ्यायचं पाण्यामध्ये. हे कसं तंगडे वाटून घेतले आहेत ना सगळे डेंगे पाय त्याचे, तसं हे पण काढून घ्यायचं. असं मी तुम्हाला तर डायरेक्ट दाखवते. कांदा भाजला आहे, आता त्याच्यामध्ये हे खेकड्याचे पेंदे टाकायचे असे. असे चांगले हलवून घ्यायचे फिरवून. आता त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकते. हा लाल मसाला आहे ना, कोकणी मसाला, तो टाकते. आता याला जरा झाकण मारून शिजायला ठेवते. आणि जो मसाला वाटायचा आहे ना, आता भाजून घेतला आहे, तो वाटप करून घेते. आता मी खोलते, जरा वाटप झाला आहे. हे बघा छान लाल झाले आहे. आता याच्यामध्ये ते सर्व आहे ना खेकड्याचं काढलेलं रस्सा बिसा सगळा, ते आता याच्यामध्ये मी सर्व टाकणार आहे. बघ, हा मसाला वाटलेला आहे, तो टाकते. गॅस थोडा फास्ट करते आता. आणि त्याच्यामध्ये आहे ना हे कवचे आहेत, हे टाकते, म्हणजे त्याला पण मसाला लागायला पाहिजे ना, म्हणून. हे कसं एक कवची एक पेंदा असं डिशमध्ये माणसं देतात, पाहुणे वगैरे आले तर खायला. आता हे त्याची मेन गोष्ट आहे ना, हे जो आता डिश काढलेला आहे ना, हा त्याच्यामध्ये ओतते. हा आता ओतल्यावर बघा तुम्ही किती मस्त रस्सा घट्ट होईल तो. आता आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, हे एवढंच करायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडं आहे ना, थोडंसं वरून तेल टाकायचं आहे, कारण ते चिकनसारखं आहे ना, स्पेशल डिश म्हटल्यावर त्याला कसं तेल पाणी जास्त लागतो. थोडंसं वरून आहे ना असं तेल सोडायचं. आणि त्याच्यामध्ये आता मीठ टाकते.
आता याला कडाला ना मग ते चांगले झाले, शिजले समजायचे. खेकड्याचा रस्सा आपण पातळ बी करू शकता, असं घट्ट सुकं बी करू शकता, पण मसाला हाच वापरायचा. सर्व आता रेडी टाकून झालेलं आहे. मीठ बीठ सगळं टाकलं आहे. झाकण मारून ठेवते, म्हणजे कसं वाफेने ते ना चांगला मसाला शिजेल. आणि गॅस थोडं बारीक करते, म्हणजे झालं. मग आता एक मिनिटातच होईल. आता खेकड्याचा रस्सा मस्त झाला असेल. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते कसं झालंय. आता आपण बघूया छान झालंय का. असं वाफेवर असं ठेवलं ना की असं छान होतं. आणि त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, हे सगळं दिसतंय ना, हे सगळं हे सगळं ते आपण ते तंगडे वाटले ना त्याचे पाय, त्याचं हे सगळं त्या आतलं आहे ना, पायाच्या आतलं सगळं जे असतं ना ते सगळं हे आलेलं आहे बघा. हे असं येतो म्हणून पाय आहे ना टाकायचे नाही, डेंगे वगैरे मिक्सरला वाटून चांगले घ्यायचे आणि असा त्याचा चांगला मस्त रसा बनतो. नाही तर पेंद्याचा आणि या कवचेचा काहीच रसा बनत नाही. हे तंगडे आपण आहे ना मिक्सरला वाटून त्याचा रसा काढून घ्यायचा, 2-3 वेळा पाणी टाकून वाटून घ्यायचं आणि त्याचा वरचा पाणी काढून रस काढून घ्यायचा. हे बघा किती छान मस्त झालेला आहे. आणि मी माझ्या पद्धतीने बनवला आहे. तुम्हाला कसं वाटतं बघा, छान झाला आहे. आणि तुम्ही चपाती भाकरी बरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता खेकड्याचा रसा.